नमस्कार मित्रांनो, राहुल ॲग्रो फार्म यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे। तर मित्रांनो, भरपूर जणांच्या कमेंट्स येत आहेत की शेळीपालन करावे का बोकड पालन करावे। तर त्याआधी मित्रांनो, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील। तर आता आपण जाऊया महत्त्वाच्या विषयावर। तर मित्रांनो, लहान लहान बोकड आणून मोठे करून विकणे त्यामध्ये जास्त फायदा आहे का शेळीपालनामध्ये जास्त फायदा आहे, आणि त्यामध्ये अडचणी काय काय आहेत ते आता आपण बघणार आहे। मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। जर तुम्ही व्हिडिओ अर्धवट बघितला तर तुम्हाला काहीच समजणार नाही। तर शेळीपालन करत असताना मित्रांनो, आपली मनाची परिस्थिती असणे खूप गरजेचे असते आणि त्याचबरोबर भांडवल असणे खूप गरजेचे आहे, आणि आपल्याला शेळीपालनासंबंधीचा अभ्यास असणे खूप महत्त्वाचे आहे। आणि जर तुम्हाला शेळीपालनासंबंधीचा काहीच अभ्यास नसेल तर तुम्ही गावरान शेळीपासून सुरुवात करा। तर बऱ्याच शेळीपालकांचं असं म्हणणं आहे की आपण 2-3 महिन्याचा बोकड आणून 7-8 महिने सांभाळून आपण जर एका वर्षाचा बोकड जर बकरी ईदला विकला तर त्यामध्ये आपल्याला फायदा होईल का? तुमच्याकडे भांडवल किती आहे यावर ते डिपेंड आहे। आधी तुम्हाला शेळीपालनाबद्दल माहिती सांगतो आणि नंतर बोकड पालनाबद्दल, कारण तुम्हाला दोन्हीमधला फरक लक्षात येईल। मित्रांनो, शेळीपालन करून त्यातून बोकड विकणं हे कधी पण चांगलं आहे। शेळीपालन करून त्याची जी पिल्लं असतात ती करडं विकून त्यातून बराच फायदा मिळतो। सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही जर नवीन असाल आणि बोकड पालन करणारा असाल तर तुम्ही बोकड पालन करू नका। जर तुम्ही अगोदर शेळीपालन केलं असाल आणि तुम्हाला त्याबद्दलचा अनुभव असाल तर तुम्ही बोकड पालन नक्की करू शकता। जर मित्रांनो तुम्ही 3-4 महिन्याचे बोकड आणले आणि तुम्ही पावसाळ्याच्या सुरुवातीला तुम्ही बोकड पालन करायला सुरुवात केली तर व्हायरल इन्फेक्शनने ते बोकडं बाधित होऊ शकतात आणि त्यामुळे तुमचे पिल्लू दगावण्याची शक्यता असते। तर मित्रांनो, माझं असं म्हणणं आहे, जर तुम्ही बोकड पालन करणार असेल तर तुम्हाला त्याबद्दलचा अनुभव असणे खूप गरजेचं आहे। जर तुम्हाला बोकड पालनासंबंधीचा काही अभ्यास नसेल तर तुम्ही त्याच्या नादी लागू नका। जर तुम्ही शेळीपालनामध्ये नवीन असाल तर तुम्ही गावरान शेळीपासून सुरुवात करा आणि त्या शेळीला जी पिल्ले होतात तुम्ही त्यापासून फायदा मिळवा। तुम्हाला सुरुवातीला फायदा लवकर मिळत नाही, त्यासाठी सुरुवातीचा वर्षभराचा कालावधी जातो। शेळीला दूध पिणारी जी पिल्लं आहेत ते शक्यतो कोणत्याही रोगाला बळी पडत नाहीत। शेळीच्या दुधामध्ये ह्युमिनिटी जास्त असते। जर समजा तुम्ही बोकडपालन करणार आहे आणि तुमच्याजवळ जर 60-70 बोकडं आहेत, जेवढी प्रतिकारशक्ती ज्या शेळीच्या जवळ जे पिल्लू आहे त्यामध्ये प्रतिकारशक्ती असते तेवढी प्रतिकारशक्ती या बोकडामध्ये नसते। त्यामुळे तुम्ही नवीन असाल तर तुम्ही 1-2 वर्षे शेळीपालनामध्ये शेळीपालन करून तुम्ही अनुभव घ्या आणि नंतर तुमचा चांगला अभ्यास झाल्यानंतर तुम्ही बोकडपालनाला सुरुवात केली तर काही अडचण नाही। आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला शेळीपालनामधले बारकावे लक्षात येणे खूप गरजेचे आहे। कोणत्या वातावरणामध्ये कोणते रोग उद्भवतात, त्यावर काय इलाज केला पाहिजे, त्यावर गावरान पद्धतीने काय इलाज केले पाहिजेत किंवा वैद्यकीय पद्धतीने काय इलाज केले पाहिजेत ते आपल्याला सर्व माहीत असणे गरजेचे आहे। आपल्याला याबद्दलची काही माहिती नसेल तर शेळीपालन सक्सेस होणार नाही। तर तुम्हाला परत एकदा सांगतो, तुम्ही शेळीपालनाला सुरुवात करा। मित्रांनो, शेळी गाभण राहून शेळी व्हायल्यानंतर ते शेळीचे पिल्लू कधी मोठे होते ते तुम्हाला समजणार सुद्धा नाही। तर यातले तुम्ही चक्र समजून घेणे महत्त्वाचे आहे। शेळी व्हायल्यानंतर त्या शेळीची जी करडं तुमच्याजवळ असतात ती करडं 4 महिन्यानंतर विकायला येऊपर्यंत ती शेळी आहे तशी अजून गाभण असते। त्यामुळे असे चक्र कायम चालूच राहते। एका शेळीची पिल्लं विकायला येऊपर्यंत मित्रांनो त्या शेळीची पिल्ले जन्मलेली असतात। शेळीपालनामध्ये हा फायदा आहे की तुमचे जे चक्र आहे ते कायम चालूच राहते। जर तुमच्याजवळ 25 ते 30 शेळ्या असतील तर प्रत्येक 3 ते 4 महिन्याला 15 ते 20 पिल्लं हमखास विकायला येतील। हे जे चक्र आहे ते कायम चालू राहते। हे जर तुम्ही बोकडपालनासंदर्भात बघितला, जर तुमच्याकडे 50 बोकड असतील आणि तुम्ही वर्षभर सांभाळून तुम्ही ईदला जर विकायचा तुमच्या डोक्यामध्ये विचार असेल, बोकड घेतल्यापासून तुम्हाला एका वर्षामध्ये कसली इन्कम मिळत नाही। दुसरा प्रश्न असा आहे, त्या 50 बोकडामधली काही आजाराने काही पिल्ले दगावली तर ती दगावलेली पिल्लेही तुमच्या व्यवसायातून डायरेक्ट वजा होतात। त्यावेळी तुमची मानसिकता खूप वेगळ्या प्रकारची असते। एक बोकड कमी झालं, 5,000 रुपये तोटा झाला, अशा प्रकारे मानसिकता खूप बदलून जाते। या सर्व गोष्टींचा विचार आपल्या मनामध्ये येत राहतो। आणि हे जर तुम्ही शेळीपालनासंबंधित बघितला, तुमच्याजवळ 20-25 शेळ्या असू द्या, काय हरकत नाही।
जर समजा तुमची शेळी गाभडली तर ती शेळी नंतर 2-3 आठवड्याने गाभण राहते आणि नंतर आपले मन आहे तसे पहिल्यासारखे रमून जाते। शेळी गाभडल्यानंतर फक्त 2-3 दिवस आपल्या मनामध्ये विचार असतो, नंतर बाकीचे जे पिल्ले असतात काय विकायला आलेले असतात, शेळ्या काय गाभण जात असतात, त्यामुळे आपल्या डोक्यातून तो विचार लवकर निघून जातो। असं बोकडपालना संबंधित होत नाही। शेळीपालनातली गोष्ट जी अशी आहे की जे चक्र जे आहे ते चक्र कायम चालू राहिले पाहिजे। शेळीपालनामध्ये मित्रांनो असं आहे की येणाऱ्या रोगांचा जास्त कंटाळा येतो। त्या रोगराईमुळे माणसाची थोडी मानसिकता विचलित होते। जर मित्रांनो तुम्ही बोकडपालन करणार असाल तर तुम्हाला त्या गोष्टीचा अभ्यास करणे खूप महत्त्वाचे आहे आणि अनुभव घेणेही खूप महत्त्वाचे आहे। बोकडपालनामध्ये फायदा नाही असं पण नाही, कारण फायदा 100% आहे, पण त्या गोष्टीचा अभ्यास असणे खूप महत्त्वाचं आहे। जर तुम्हाला अभ्यास नसेल तर तुम्ही बोकडपालनासंबंधीचा अभ्यास करा आणि मग बोकडपालनाला सुरुवात करा। जर तुम्ही बोकडपालन करणार असेल आणि तुम्ही 2.5-3 महिने जर तुम्ही बोकड घेणार असेल तर तुम्हाला बाजारामध्ये 2.5 ते 3 महिन्याचे बोकड चांगले बोकड मिळणे खूप अवघड आहे। शक्यतो चांगले बोकड 2.5 ते 3 महिन्याचे कोणीही विकत नाही, कारण विकणाऱ्याला परवडत नाही। जर तुम्ही बोकड जर तुम्हाला खात्रीशीर घ्यायचा असेल तर तुम्ही घरगुती घेऊ शकता। जर तुम्ही बाजारामधून जर तुम्ही बोकड आणून बोकड पालन करणार असेल तर मित्रांनो आणू नका, कारण त्या 2.5 ते 3 महिन्याच्या बोकडाला काही ना काही प्रॉब्लेम असल्याशिवाय ते विकायला आणत नाहीत। एवढ्या लहान वयात शेळीला चांगलं पिणारं पिल्लू एवढ्या लहान वयात कोण विकायला आणत नाही, कारण ते विकणाऱ्यालाही परवडत नाही। शक्यतो बोकडपालन करत असताना बोकड हा 3 ते 4 महिन्याच्या पुढचा निवडा। 3 ते 4 महिन्याच्या आतला जर तुम्ही बोकड निवडला तर त्याला त्याच्या आईचे दूध प्यायला मिळाले नसते, त्यामुळे तुमची जी अपेक्षा आहे तेवढा तो बोकड होत नाही। मित्रांनो बोकडपालन करा, त्यामध्ये काही अडचण नाही, 100% फायदा आहे, पण त्या लेवलचा अभ्यास असणे गरजेचं आहे, त्या लेवलची मानसिकता असणे गरजेचे आहे आणि त्याचबरोबर भांडवलही असणे गरजेचे आहे। तर मित्रांनो अजून एकदा सांगतो, पावसाळ्यामध्ये बोकडपालनाला सुरुवात करायची नाही। तर या व्हिडिओमधून मित्रांनो तुम्हाला शेळीपालन करावे का बोकडपालन करावे हे समजलेच असेल। तर मित्रांनो आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायला मिळतील। धन्यवाद।